गुड मॉर्निंग फ्रॉम कोकण गायज, ही माझी वाडी. आणि आता आपण सकाळ सकाळ काकांना मदत करायला म्हणजे गुरांशी चाललो आहे. काकांना आज जरा काम आहे म्हणून ते बोलले आज गुरांशी तू घेऊन जा. ही आमची पिंकी जरा मारणार नाही ना. दचकते पण काय नाही. पिंकी आणि माझी फ्रेंडशिप झालेली. आता पिंकीला मी सांगतोय माझ्या मागे मागे ये. अरे मग पिंकी मला फॉलो. आणि हा नंदू खूप खोडकर आहे म्हणून त्याच्या गळ्यात हे घातलंय.